नमस्ते, मी डॉक्टर प्रमिला सचिन कदम। आज मी तुम्हाला मेडिकलमधले अमर अकबर अँथनी म्हणजे सर्दी, ताप, खोकला याविषयी काही माहिती सांगणार आहे। सर्दी, ताप, खोकला हे 3 असे घटक आहेत की ताप हा तर मिडल आहे, म्हणजे सर्दी झाली तरी आपल्याला ताप येतो किंवा खोकला झाला तरी आपल्याला ताप येतो, बरोबर। सो त्यामध्ये त्यांचा जो पिरियड असतो, जर आपल्याला सर्दी किंवा ताप किंवा खोकला झाला तर त्यांचा पिरियड असतो 3 दिवसांचा, ओके, किंवा जास्तीत जास्त 4 to 5 डेजचा, ओके। सो त्यामध्ये आपण आपल्या बॉडीला कुठल्याही मेडिसिन न देणं ते फायदेशीर ठरतं। म्हणजे मी काय इन्स्ट्रक्शन देईन की जर समजा सर्दी झाली किंवा खोकला झाला तर तुम्ही इनहेल करू शकता, म्हणजे वाफ इनहेल करू शकता, किंवा मग जे निलगिरीचं तेल असतं तर ते रुमालावरती टाकून त्याचा सुगंध तुम्ही इनटेक करू शकता। सो त्याने काय होईल, जे आपली सर्दी आहे किंवा खोकला आहे तो कमी होण्यासाठी नक्कीच हेल्प होईल। आणि मेन म्हणजे रेस्ट घेतली पाहिजे। खोकताना रुमाल यूज केला पाहिजे, म्हणजेच आपल्या घरातले जे फॅमिली मेंबर्स आहेत तर त्यांना आपल्याहून काही इन्फेक्शन नाही झालं पाहिजे, ओके। आणि दुसरं आहे ते जर ताप असेल तर आपण कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये मीठ मिक्स करून तर त्याने तुम्ही स्पंजिंग करून थोडंसं तुम्ही हवेमध्ये बसलात तर ते ताप कमी होण्यामध्ये सुद्धा हेल्प होईल। आणि प्लस हे खाण्यापिण्याचे पथ्य म्हणजे काय, पत्ते नाही म्हणता येणार, पण पिण्यामध्ये तुम्ही सूप घेऊ शकता, हॉट वॉटर घेऊ शकता, किंवा म्हणजे तुम्हाला आवडीचं काही गरम पदार्थ असेल तो पण तुम्ही खाऊ शकता। इलेक्ट्रोल पावडर तुम्ही यूज करू शकता। सो त्याने तुमच्या बॉडीमधला जो pH आहे तो पण मेंटेन राहील, हायड्रेट पण होईल बॉडी, आणि डिहायड्रेशनचा सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही, ओके। सो माझ्या मते मेडिकलमधले अमर अकबर अँथनी म्हणजेच सर्दी, ताप, खोकला आहे। कारण की कान, नाक आणि घसा म्हणजे थ्रोट इन्फेक्शन पण होतं, त्याच्यामुळे नाक पण चोकअप होतं, आणि कधीकधी आवाज पण काहींना सर्दी आणि खोकला झाल्यानंतर कानामधून आवाज पण म्हणजे थोडासा कानामध्ये सुद्धा प्रॉब्लेम होतो। सो तो एक रूट असतो। सो मी हे सजेस्ट करेन की जेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला झाल्या तर तुम्ही प्लीज घरगुतीच उपाय आपण करायला हवेत। आणि जर त्याच्यामध्ये खूप सारे डिटेल्स पण आहेत, मी लवकरच डिटेल्स व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन। तोपर्यंत हसत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा। मी नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी घेऊन येईन। थँक्यू सो मच।